नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवनवीन नोकर भरतीच्या अपडेट आणि पोलीस भरतीविषयीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करा. आणि आज तलाठी पदभरतीची अपडेट आलेली आहे. दिनांक 24 मार्च 2022ची अपडेट आहे. यामध्ये विषय सरळ आहे विद्यार्थी मित्रांनो की तलाठी पदभरती 2022 म्हणजे तलाठी पदभरतीची नवीन जाहिरात लवकरच येणार आहे. आणि एकूण 1012 पदे रिक्त पदे भरण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजे लवकरच या 1012 पदांची वेगवेगळ्या जिल्ह्यामधून जाहिरात येईल. आणि या पदांचा आरक्षणनिहाय तपशील 28/3 पर्यंत सगळ्या जिल्ह्यातून मागवलेला आहे. आणि लवकरच तलाठी पदभरतीची सुद्धा जाहिरात येणार आहे. या अपडेटमध्ये एवढंच आहे. अजून तुम्हाला यामध्ये हे वाचायचं असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहू शकता. खूप खूप धन्यवाद.